आहा, तुम्ही बघू शकाल प्रत्येक दाणा त्याचा सेप. अहो, ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल झटपट फटाफट चटपटीत आणि मसालेदार अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघतोय. त्याचबरोबर साबुदाण्याला कसा मस्त भिजवायचा किंवा तो कसा सेपरेट झाला पाहिजे याच्या पण काही टिप्स बघतोय. सगळ्यात आधी साबुदाणा सोक कसा करायचा. 1 कप साबुदाणा घ्यायचा बाउलमध्ये, त्यामध्ये पाणी घालायचं, व्यवस्थित 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा, स्वच्छ रिन्स करून घ्यायचा, त्यातलं स्टार्च जेवढं पॉसिबल आहे तेवढं ड्रेन करून घ्यायचं. साबुदाणा स्वच्छ धुवून झाला की त्यामध्ये पाणी घालायचं. पुन्हा पाण्यामध्ये 1 तासभर तरी आपल्याला तो सोक करत बाजूला ठेवायचा आहे. 1 तास साबुदाणा व्यवस्थित सोक झाला की तुम्ही बघू शकाल छान ते साबुदाणा असा फ्लफी होतो. जेव्हा सोक करायला घालतो त्याच्यापेक्षा त्याचा आकार दुप्पट होतो. आता त्यामधलं सोक केलेलं साबुदाण्यातलं पाणी पूर्ण ड्रेन करायचं. पाणी व्यवस्थित ड्रेन झालं की झाकण ठेवायचं आणि रात्रभर, शक्य असेल तर रात्रभर किंवा कमीत कमी 5 ते 6 तास ते झाकून बाजूला ठेवून द्यायचं. साबुदाणा व्यवस्थित झाकून ठेवला. मी इथे रात्रभर ठेवला होता, तर तुम्ही इथे बघू शकाल मस्त असं सुटसुटीत होतं, छान फ्लफी होतो, मस्त त्याचे पल्स किंवा मोत्यासारखा फुलून येतो आणि सुटसुटीत होतो. आता आपण खिचडी बनवूयात. तर खिचडी बनवण्यासाठी कढईमध्ये सगळ्यात आधी 2 ते 3 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचं. साजूक तूप नसेल वापरायचं तर गोड तेल किंवा तुमच्या नेहमीच्या वापरातलं रिफाइंड ऑइल जरी वापरलं काहीच हरकत नाही. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे, म्हणजे मग त्याला फोडणी खमंग बसते. आता जिरं फुललं की गॅस बंद करायचा, कारण आपण ही लाल तिखटाची खिचडी बनवतोय. खूप गरम कढलेल्या तेलामध्ये जर लाल तिखट घातलं तर ते करपतं, जळतं आणि त्याचा फ्लेवर पूर्ण चेंज होतो. त्यामुळे जिरं फुललं की गॅस बंद करायचा. 30 ते 40 सेकंद जाऊन द्यायची, ती स्मोक आहे, स्टीम आहे, जाऊन द्यायची आणि मग त्यामध्ये आपण लाल तिखट घालतोय. 1 चमचाभर लाल तिखट. आता हे जे माझ्याकडे लाल तिखट आहे हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. घरी बनवलेलं बेडगी मिरचीचं लाल मिरचीची पूड आहे. त्यात बेडगी मिरची नसेल तर कश्मीरी रेड चिली पावडर वापरू शकता किंवा देगी मिरची वापरू शकता किंवा तुमची नेहमीची लाल तिखट वापरलं तरी चालेल. फक्त बेडगी मिरचीमुळे काय होतं, तो पदार्थ खूप असा स्ट्रॉंग होत नाही, पण त्याला रंग आणि टेक्स्चर जबरदस्त येतं आणि बेडगी मिरचीचा स्वतःचा एक वेगळा फ्लेवर असतो, तो त्याच्यामध्ये उतरतो. म्हणून मग इथे माझ्याकडे आहे, म्हणून मी इथे बेडगी मिरची वापरते. 1 चमचाभर बेडगी मिरची घालायची, मिक्स करून घ्यायची. आता गॅस पुन्हा ऑन करायचा. भिजवलेला साबुदाणा घालायचा. भिजवलेला साबुदाणा घातला की त्यामध्ये उकडलेले बटाटे, सालं काढून फोडी केलेले आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ, हे सगळे जिन्नस एका मागोमाग घालायचे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुपाच्या फोडणीमध्ये हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आहा, तुम्ही बघू शकाल रंग काय अफलातून आलाय. आता हे व्यवस्थित मिसळून झालं की हे मीडियम हीटवरच 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं. साबुदाणा जेवढा आपण छानपैकी मीडियम हीटवर परतून घेऊ तेवढा तो छान फुलून येतो आणि त्याला टेक्स्चरही मस्त येतो. त्यामुळे हॅव सम पेशन्स, परतून घ्यायचं मीडियम हीटवर. साबुदाणा व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवून मस्त दणदणीत किंवा दणकून 4 ते 5 मिनिट मीडियम हीटवर वाफवून घ्यायचं, म्हणजे आणखी त्याचं टेक्स्चर इम्प्रूव्ह होतं. साबुदाणा व्यवस्थित वाफवून झाला. आता फायनल स्टेप म्हणजे गार्निश. तर इथे माझ्याकडे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर नसेल खात, नाही वापरली काहीच हरकत नाही. मी खाते, आम्ही खातो, त्यामुळे मी वापरते. पण नाही घातली तरी काही बिघडत नाही, फक्त तो कॉन्ट्रास्ट रंग छान दिसतो, हिरवा आणि लाल, म्हणून कोथिंबीर. आता आपण ही खिचडी सर्व करूयात. आहा, तुम्ही बघू शकाल प्रत्येक दाणा त्याचा सेपरेट झालाय, त्याला टेक्स्चर खूप जबरदस्त आलाय, मस्त
मस्त असा मोत्यासारखा साबुदाणा फुललाय. आता आपण ही खिचडी सर्व करूयात. आहा, जबरदस्त याचा सुवास, फ्लेवर अफलातून येतोय. आणि आता गार्निशसाठी कोथिंबीर आणि अर्थात लाल तिखटाची खिचडी आहे, तर बाजूला दही आणि थोडीशी एखाद दुसरं केळं आवडीप्रमाणे. उपवास आहे म्हणून चालतं. तर आज नक्की ही खिचडी बनवून बघा. आत्ता जरी साबुदाणा भिजत घातला तरी संध्याकाळी तुम्हाला डिनरला अशी खिचडी खायला मिळेल, किंवा ब्रंचला खा 5-6 वाजता तुमच्या आवडीप्रमाणे, सोयीप्रमाणे. किंवा साबुदाणा भिजवलेला असेल तर पटकन या पद्धतीने बनवून बघा. दह्याबरोबर नसेल सर्व करायचे तर ही लाल तिखटाची खिचडी मस्त लिंबू पिळायचं त्यावर आणि खायची. चटपटीत आणि खूप छान लागते. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, शेअर जरूर करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग चटपटीत मसालेदार रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.